नमस्कार. आज आपण कॉफी लव्हर्ससाठी डॅल्गोना कॉफी बनवून घेणार आहोत आणि खूपच सोप्या पद्धतीने तुम्ही देखील ही कॉफी घरच्या घरी झटपट बनवू शकता. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी गॅसवर दूध गरम करत ठेवलेलं आहे. एका बाउलमध्ये 1 चमचा भरून आपल्याला कॉफी घ्यायची आहे. इथे कॉफीचं प्रमाण तुम्ही वाढवू देखील शकता. इथे मला 2 कप कॉफी बनवून घ्यायची आहे, त्यासाठी हे प्रमाण सांगितलेलं आहे. तर आता गोड आपल्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त देखील करू शकता. तर यामध्ये मी पिठी साखरेचा वापर करणार आहे, कारण की पिठी साखर ही झटपट विरघळते. तर 1 चमचा कॉफी पावडरसाठी 1 चमचा इथे मी पिठी साखर घेतलेली आहे आणि यामध्ये आता आपल्याला थोडंसं गरम पाणी घालून घ्यायचंय. तर इथे अंदाजे मी 3 चमचे गरम पाणी घालून घेतलेलं आहे. आता ही कॉफी तुम्ही एखाद्या फोकने फेटू शकता किंवा तुमच्याकडे जर बिटर असेल तर त्याने देखील फेटू शकता. तर इथे माझ्याकडे बिटर आहे, तर या बिटरने मी जवळपास ही कॉफी 5 मिनिटासाठी फेटून घेत आहे आणि 5 मिनिटांमध्येच बघा खूप छान असा फोम तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. बिटर नसेल तर तुम्ही हे काम मिक्सरमध्ये देखील करू शकता. मिक्सरमध्ये देखील खूप छान असा फोम तयार होतो. डॅल्गोना कॉफी तयार करण्यासाठी परफेक्ट फोम तयार होणं गरजेचं आहे. तर आता हा फोम 1 ते 1.5 मिनिटांमध्ये हा तयार होऊन जातो, जर तुम्ही बिटरचा वापर किंवा मिक्सरचा वापर करत असाल तर. तर आता हा तयार झालेला आहे. आता इथे मी बिटर बंद करत आहे. आता हा फोम तयार झाला आहे, हे कसं ओळखायचं तर बघा परफेक्ट असा पिक पॉइंट आलेला आहे. तर आता हा फोम तयार आहे. आता या फोमला आपल्या आवडीनुसार आपण एका मग मध्ये काढून घेणार आहोत. तर इथे मी एक लहान छोटासा कप घेतलेला आहे. या कप मध्ये आता 2 चमचे आपल्याला फोम घालून घ्यायचा आहे. तर मस्त बघा फोम देखील तुम्हाला दिसत असेल किती छान असा तयार झालेला आहे. परफेक्ट असा फोम आपण या कप मध्ये आता काढून घेणार आहोत आणि जितका आपल्याला हवा आहे तितका आपण घेऊया. तर कॉफी आपल्याला कशी हवी आहे, त्याची टेस्ट हार्ड हवी आहे की सॉफ्ट हवी आहे, तर त्यानुसार इथे मी फोम घालून घेत आहे. 2 चमचे फोम पुरेसं होतो. यामध्ये आता आपण गरम दूध घालून घेणार आहोत. तर 2 चमचे मोठे गरम दूध असं यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि आता हा फोम या दुधामध्ये आपण मिक्स करून घेऊया. तर पटापट हा फोम आता या दुधामध्ये मिक्स होऊन जातो आणि मस्त ही कॉफी आता तयार होते. जर ही कॉफी तुम्ही घरी बनवली आणि तुम्ही याची जर टेस्ट घेतली तर खूप छान अशी ही कॉफी तयार होते आणि चवीला देखील तितकीच मस्त लागते. तर आता हा डॅल्गोना कॉफीचा मग आपला तयार होतोय. तर आता चला आपण याची पुढील कृती करून घेऊया. बऱ्यापैकी आता हे मिक्स झालेलं आहे. यावर पुन्हा आपण थोडासा फोम घालून घेणार आहोत. तर आपल्या आवडीनुसार हा फोम कमी जास्त देखील तुम्ही करू शकता. तर आता हा फोम व्यवस्थित आपण या मग वरती पसरवून घेऊया. होममेड परफेक्ट अशी डॅल्गोना कॉफी तयार आहे. यावरती आपण चिमटभर कॉफी स्प्रिंकल करून घेऊया आणि जो शिल्लक राहिलेला फोम आहे तो तुम्ही डब्यामध्ये काढून फ्रीजमध्ये स्टोर करू शकता. तर आता ही कॉफी तयार आहे. यासोबत आहे मस्तपैकी चॉकलेट केक. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.